हंडी फोडूनच आपण जायचं आहे असं आपल्या सगळ्यांना विनंती आहे। सर्व गोविंदाबद्दल सर्व मान्यवर पदाधिकारी सर्व प्रेक्षक आपल्या सगळ्यांचे आमदार शेखर निकम मित्रमंडळ चिपळूण तर्फे आयोजित दहीहंडी उत्सव 2024 मध्ये मनपूर्वक स्वागत। सर्व गोविंदाबद्दलांना इथे हंडी फोडण्याचा मान दिला जाणार आहे। फक्त सलामी न देता हंडी फोडायची आहे अशी आपल्याला विनंती आहे की